नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत बटाटा बनवून दाखवणार आहे, तो पण हिरव्या मिरचीचा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा टाकायचा, छोटा 1 चमचा टाकलाय आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये जिरे मोहरी 1 चमचा, कढीपत्ता आणि आपण हिरव्या मिरचीचं बनवणार आहे म्हणून त्याच्यामध्ये 1 चिमूट हिंग पावडर टाकायची आणि थोडीशी हळद. आणि त्याच्यामध्ये बघा हे 2 कांदे मोठे आहेत बघा, मोठ्या आकाराचे. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघा 3 पाकळ्या लसणाच्या अशा कुटून घेतलेल्या आहेत. ते तिखटवाल्या आणि बिन तिखटाच्या मिरच्या आहेत बघा. ह्या 4-5 मिरच्या आहेत आणि मोठ्या मोठ्या कुठल्या आहेत, बारीकले कुठल्या नाहीत. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची टाका. मिनिटभर परतून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा टमाटर बारीक बघा एकदम कापून घेतलेलं आहे, ते टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे चांगलं परतून घेऊया आपण 1 मिनिटभर परतून घेतलेले आणि गॅस मिडियम आहे. आता ह्याच्यामध्ये बघा हे 4 बटाटे मोठे आकाराचे शिजवून कापून घेतलेले आहेत साल काढून. आता हे परतून घेऊया. परतून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जरा जास्त टाकणार आहे, देशी कोथिंबीर आहे बघा. आणि एकदम बारीक गॅसवर 1 मिनिटभर आपण परतून घेऊया. बारीक गॅसवर बघा मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आपला हिरव्या मिरचीचा झणझणीत बटाटा झालेला आहे. तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.